नमस्कार, जुलै 2023 सिंह राशीच्या भविष्यासाठी आपण आता या विषयावरती आपण बोलणार आहोत। जीवनामध्ये विविध क्षेत्रामध्ये सकारात्मक आणि आव्हानात्मक अशा दोन्ही बाजू जुलै 2023 या महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांना विचारात घ्याव्या लागतील। करिअर आणि फायनान्स या दृष्टीने जर का विचार करायचा झाला तर करिअरच्या दृष्टीने हा महिना काही अडथळे आणू शकतो। उद्भवलेल्या कोणत्याही आव्हानावर मात करण्यासाठी आपल्याला लक्ष केंद्रित करावं लागणार आहे, दृढ निश्चय करावा लागणार आहे। महत् कामामध्ये आवेगपूर्ण निर्णय घेणं आणि जोखीम घेणं या महिन्यामध्ये म्हणजे जुलै 2023 या महिन्यामध्ये सिंह राशीच्या लोकांना टाळावं लागणार आहे। एक शांत व संयोजित म्हणजे मॅनेज्ड अँगल दृष्टिकोन प्रत्येक कामाच्या बाबतीत ठेवला तर तुमचे प्रयत्न सार्थकी लागतील। आर्थिकदृष्ट्या पाहायचं झालं तर या महिन्यामध्ये बजेट आणि आर्थिक नियोजन आवश्यक आहे। या काळामध्ये मोठी गुंतवणूक किंवा आर्थिक उपक्रम टाळण्याचा सल्ला मी आपल्याला देतो। कुठलीही मोठी गुंतवणूक या महिन्यामध्ये करूच नका। तुमचे विद्यमान जे काय आर्थिक धोरण आहे त्याला थोडंसं चिकटून राहा आणि अनावश्यक खर्च टाळा। आता बघूया नातेसंबंधांच्या बाबतीमध्ये जुलै 2023 सिंह राशीच्या लोकांसाठी काय घडणार आहे। काही चढ उतार वैयक्तिक संबंधांमध्ये असू शकतो। नातेसंवादामध्ये सुसंवाद राखण्यासाठी संवाद हा महत्त्वाचा घटक असू शकतो। गैरसमज टाळण्यासाठी आपले विचार आणि भावना स्पष्टपणे व्यक्त करण्याचा प्रयत्न या महिन्यामध्ये करा। आपल्या प्रियजनांसोबत संयम बाळगणे, त्यांना समजून घेणे फार महत्त्वाचं आहे। तुमच्या कौटुंबिक जीवनामध्ये काही लक्ष घालावं लागेल, काळजी घ्यावी लागेल। तुमच्या कुटुंबातील सदस्यांसमोर सभावेत तुम्हाला काही वेळ द्यावा लागेल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये निर्माण होणाऱ्या समस्यांचं निराकरण तुम्हाला करावं लागणार आहे। आता आरोग्य बाबतीमध्ये बघूया। या महिन्यामध्ये आरोग्य राखणे याला प्राधान्य दिले पाहिजे। शारीरिक आणि मानसिक आरोग्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि एकंदरीत परिस्थिती पाहता फक्त याच महिन्यात असं नाही तर ध्यान आणि योग सारखे ताणतणाव व्यवस्थापन याचं जर का आपण करायला लागलो तर फक्त याच महिन्यामध्ये नाही तर आयुष्यभरासाठी आपल्याला फायदेशीर असू शकेल। या महिन्यामध्ये आत्मचिंतनाची संधी तुम्हाला मिळणार आहे। तुमचे ध्येय, तुमच्या आकांक्षा याचं पुनर्मूल्यांकन करण्यासाठी थोडासा वेळ द्या। वैयक्तिक विकासासाठी जिथे जिथे सुधारणा आपण करू शकता तिथे तिथे सुधारणा करण्याचं ध्येय आपण ठेवा। वास्तववादी लक्ष सेट आपण केलं तर या महिन्यामध्ये बरीचशी लक्ष तुमची साध्य होऊ शकतील। ज्याच्या ज्याच्यामध्ये आनंद मिळतोय ते त्या गोष्टी करण्याकडे प्रयत्न करा। तुमच्या अंतर्मनाशी आतल्या आवाजाशी स्वतःला जोडण्याचा प्रयत्न करा आणि असं जर का केलं तर एक जुलै 2023 हा महिना आपल्यासाठी एक संतुलित चांगला महिना असू शकेल। जरी आव्हाने उद्भवली तरी सकारात्मक दृष्टिकोन जर का आपण ठेवला तर आव्हानांवरती आपण सहजपणे मात करू शकाल। चांगले नातेसंबंध या महिन्यातही आपण मेंटेन करू शकाल। विचारपूर्ण एक निर्णय घ्या। लक्षात ठेवा की प्रत्येक अडथळा हा आपल्याला शिकण्याची संधी देत असतो असं जर का सिंह राशीच्या लोकांनी जुलै 2023 लक्षात ठेवलं तर अडथळे ही शर्यत काही फार अडचणीची राहणार नाही। धन्यवाद। ज्यांना कोणाला आपल्या वैयक्तिक जन्मकुंडलीवरती मार्गदर्शन हवंय, ज्याच्यासाठी मार्गदर्शन हवंय त्याचं नाव, त्याची जन्मतारीख, त्याची जन्मवेळ, AM/PM आणि जन्मस्थान खालील दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबर म्हणजे 9763922176 वरती पाठवा। फी कशी पाठवायची मी आपल्याला व्हॉट्सअपवरच उत्तर देऊन सांगेन। फी आल्यानंतर आपल्याला 24 तासात मार्गदर्शन करेन। धन्यवाद।